विद्यार्थी आणि पालकांच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला मिळणार थेट उत्तर. 10वी-12वी नंतर पुढे काय? योग्य निर्णय, उज्ज्वल भविष्य. जिथे तंत्रज्ञान आहे तिथे इंजिनियर्सची डिमांड आहेच. 12वी संपल्यानंतर तुम्ही प्रिपरेशन करायला घेतात आणि मग कुठेतरी तुमचं मेरिट त्याच्यामुळे खाली येतं आणि तुम्ही इंजिनिअरिंगसाठी अपात्र होता. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंगबद्दल थोडासा लोकांचा अवेअरनेस कमी आहे. फक्त गाड्यांचे पार्ट्स नव्हे तर मशिनरी डिझाईन करणे, 5G किंवा IoT सिस्टीम आहे, रडार सिस्टीम आहे, हे सगळं कुठे डेव्हलप केलं जातं तर इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये. सारखं इंजिनिअरिंगचं बर्डन आता NEP सिस्टमने ठेवलेलं नाही आहे, ते खूप कमी केलेलं आहे. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं आपण म्हणतो ना. सो एकदा त्यांना सवय झाली ना की ते बरोबर त्याच्यामध्ये शिकतात. सो इंग्लिशचा असं थोडा म्हणजे मोस्ट ऑफ असा काही परिणाम होत नाही त्याच्यावरती. संस्थेचं जे उद्दिष्टच आहे ते असं आहे की मुलांना म्हणजे जास्त पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज कसं देता येईल आणि त्यांचे स्किल्स कसे डेव्हलप करता येतील ह्याच्यावरती आम्ही भर देतो. 10वी झाली, 12वी झाली, आता पुढे काय? या कोकण 7 लाईव्हच्या विशेष चर्चासत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. करिअरच्या योग्य दिशेसाठी आज आपण भेटणार आहोत मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट म्हणजेच MITM मालवण कॉलेजच्या असिस्टंट प्रोफेसर दीपिका फर्नांडिस मॅडम यांना. इंजिनिअरिंग क्षेत्रातील सिव्हिल, मेकॅनिकल, कॉम्प्युटर आणि इलेक्ट्रॉनिक्स या शाखांमध्ये डिग्रीचं शिक्षण, करिअरच्या संधी, रोजगाराच्या संधी आणि विद्यार्थ्यांनी कोणती शाखा निवडावी याबाबत आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. चला सुरुवात करूया आपल्या आजच्या या विशेष मुलाखतीला. मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत कोकण 7 लाईव्हच्या विशेष कार्यक्रमामध्ये. आता इंजिनिअरिंग म्हटलं की सुरुवातीला प्रत्येक विद्यार्थ्याची डोकेदुखी असते, ती म्हणजे पात्रता परीक्षांची. या पात्रता परीक्षा काय असतात, त्याची प्रिपरेशन नेमकी कधी करावी आणि त्यामध्ये किती मार्क्स मिळवले म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये प्रवेश करू शकता, ॲडमिशन घेऊ शकता? सर्वप्रथम कोकण 7 लाईव्हचे आभार, कारण की त्यांनी मला MITMला रिप्रेझेंट करण्याची संधी दिली आणि ह्या चॅनल थ्रू आज आम्ही विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतो आहे. सो आता तुम्ही जो क्वेश्चन मला विचारलात की इंजिनिअरिंगला प्रवेश घेण्यासाठी कोणत्या पात्रता परीक्षा असतात, तर पहिली म्हणजे CET आहे आणि दुसरी आहे JEE. CET दिल्यानंतर तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही इंजिनिअरिंगसाठी अप्लाय करू शकता आणि JEE जी एक्झाम आहे त्याच्या थ्रू तुम्ही ऑल ओव्हर इंडियामध्ये तुम्ही कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजसाठी अप्लाय करू शकता. आता ह्या ज्या पात्रता परीक्षा आहेत त्याचं प्रिपरेशन जेव्हा आपण करतो तेव्हा बऱ्याचशा मुलांमध्ये आम्ही बघितलंय की जेव्हा 12वी कंप्लीट होते तेव्हा मुलं प्रिपरेशनला लागतात, पण त्यांना हे माहिती नसतं की ह्या ज्या पात्रता परीक्षा आहेत त्यांचं 11वी पासूनच प्रिपरेशन म्हणजे तुमच्या अकॅडमिक्स बरोबरच हे प्रिपरेशन चालू करावं लागतं. आणि मग काय होतं की तुम्हाला माहिती नसतं, 12वी संपल्यानंतर तुम्ही प्रिपरेशन करायला घेतात आणि मग कुठेतरी तुमचं मेरिट त्याच्यामुळे खाली येतं आणि तुम्ही इंजिनिअरिंगसाठी अपात्र होता. आणि ह्याच्यामध्ये असं आहे की PCM म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स हे 3 जर सब्जेक्ट तुमच्याजवळ असतील तर तुम्ही CET वगैरे देऊ शकता. ह्या तुमच्या पात्रता क्रायटेरिया आहे इंजिनिअरिंगसाठीचा. बरोबर. आता इंजिनिअरिंगच्या आम्ही डिप्लोमाबद्दल माहिती घेतली. मग आता डिप्लोमामध्ये 2 विषय MITMमध्ये आहेत, मात्र इंजिनिअरिंगसाठी जर तुम्ही डिग्रीला ॲडमिशन घेत असाल तर इथं 4 शाखा तुम्हाला उपलब्ध असतात MITMमध्ये आणि त्याचं शिक्षण इथं दिलं जातं. तर हे कोर्स कोणकोणते आहेत आणि त्याची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आता असं म्हटलं जातं की जे आपण बघू शकत नाही, जे आपण क्रिएट करू शकत नाही ते इंजिनियर्स क्रिएट करतात. सो MITMमध्ये 4 इंजिनियरच्या शाखा आहेत. पहिली म्हणजे आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग आणि लास्ट EXTC म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन अशी ही शाखा आहे. अशा ह्या 4 शाखा आहेत. आता प्रत्येक शाखेचं जर आपण डिटेलिंग बघायला गेलं की म्हणजे कॉम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे काय आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे काय किंवा इलेक्ट्रॉनिक्स आणि मेकॅनिकल, तर सगळ्यांचा जो बेस आहे आज आपण बघितलं की सध्या जगामध्ये तंत्रज्ञानाची किती गरज म्हणजे तंत्रज्ञानाधारित सगळं जग आता चाललेलं आहे, सगळं डेव्हलप होत चाललेलं आहे. सो जिथे तंत्रज्ञान आहे तिथे इंजिनियर्सची डिमांड आहेच. ओके, सो फर्स्ट आपण बघूया कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये. आता ज्याला टेक्नॉलॉजी आवडते किंवा ज्याला IT रिलेटेड नॉलेज घ्यायचं आहे त्याने कम्प्युटर इंजिनिअरिंग करावं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय शिकवलं जातं, तर वेब डेव्हलपमेंट असेल, डेटा ॲनालिस्ट असेल, आता AI आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स बघतो तो जो तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये शिकवला जातो. सायबर सिक्युरिटी आहे, वेब डेव्हलपमेंट आहे, वेब डिझाईन आहे, हे सगळं तुम्हाला कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये शिकवलं जातं. प्लस क्लाउड कम्प्युटिंग आहे, हे सगळं आपण कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये हे नॉलेज आपल्याला घेतलं जातं.
त्याच्यानंतर जर आपण बघितलं की सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. आता सिव्हिल डिप्लोमा बद्दल आपण बघितलंय की सिव्हिल म्हणजे काय आहे, तर जिथे तुम्हाला बांधकाम आणि इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचं आहे किंवा सरकारी क्षेत्रांमध्ये जर तुम्हाला कार्यरत राहायचं असेल तर सिव्हिल इंजिनिअरिंग आहे. बेसिकली आपला समज असतो की सिव्हिल म्हणजे फक्त बिल्डिंग्स. ओके, बिल्डिंग्स आहेतच, तिथे बांधकाम आहे, पण जे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा अदर सिव्हिल सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सिव्हिल इंजिनियर्स हवे असतात. लाईक PWD डिपार्टमेंट आहे आपलं, तिथे सुद्धा आपल्याला सिव्हिल इंजिनियर्स हवे असतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आपलं मेकॅनिकल इंजिनिअरिंग, जिथे उद्योग आहेत, मशीन आणि मॅन्युफॅक्चरिंग. आपल्या बऱ्याच लोकांचा गैरसमज म्हणजे आता आपण जर गावातल्या लोकांमध्ये वगैरे गेलो किंवा जिथे लोकांना माहिती नाही मेकॅनिकल म्हणजे कोण, तर तो गाड्या रिपेअर करतो, पण इट इज नॉट अबाउट मेकॅनिकल इंजिनिअरिंग. तर मेकॅनिकल इंजिनिअरिंग बद्दल थोडासा लोकांचा अवेअरनेस कमी आहे. फक्त गाड्यांचे पार्ट्स नव्हे तर मशिनरी डिझाईन करणे, मॅन्युफॅक्चर करणे. आता आपण बघतो की इलेक्ट्रिकल व्हेकल्स सध्या त्याची डिमांड वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे की मेकॅनिकल इंजिनियर्सची डिमांड वाढलेली आहे इलेक्ट्रिकल सगळे व्हेकल्स झाल्यामुळे. त्याच्यानंतर रोबोटिक्स आहेत, रोबोटिक्स इंडस्ट्री आहे, तिथे सुद्धा तुम्हाला मेकॅनिकल्सच लागतात त्या मशीन्स डिझाईन करण्यासाठी. सो हे नॉलेज नाही आहे लोकांपर्यंत कुठेतरी. देन आहे इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन. आता आपण बघतो आपण सगळं 5G वापरतो, 5G किंवा IoT सिस्टीम आहे, रडार सिस्टीम आहे, हे सगळं कुठे डेव्हलप केलं जातं तर इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनमध्ये. ओके, सो हे सगळे 4 ट्रेड आहेत इंजिनिअरिंगचे डिग्रीचे जे MITM मध्ये तुम्हाला उपलब्ध आहेत. पण आता इथे जेव्हा ऍडमिशन सुरू होतात तेव्हा कसा ओढा तुम्हाला विद्यार्थ्यांचा दिसतोय? आता बरेच विद्यार्थी कसे येतात, मोस्ट ऑफ द टाइम्स मुलं सायन्स नंतर 12वी सायन्स करतात आणि त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेतात. पण आता MITM मध्ये आपल्याला काय आहे अवेलेबिलिटी, तर तुम्ही डिप्लोमा करू शकता. 10वी नंतर तुम्हाला स्पेशली 11वी 12वी करण्याची गरज नाही, तर तुम्ही डिप्लोमा केल्यानंतर डिरेक्टली सेकंड इयरला तुम्हाला इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळते. जिथं CET आणि किंवा आपण जो जेईचा कंठाळवाणा जो भाग आहे तो आपण तुम्ही स्किप करू शकता. पण ते बऱ्याचशा मुलांमध्ये तो अवेअरनेस नाही. आपलं एक ट्रेडिशनल मेंटॅलिटी सेट झालेली आहे की 10वी झाल्यानंतर 11वी 12वी कंपल्सरीच आहे. म्हणजे आता बऱ्याचशा मुलांना आम्ही जेव्हा मार्केटिंग म्हणजे ऍडमिशनसाठी कॉल करतो किंवा त्यांना आम्ही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो तेव्हा मुलं सांगतात की आम्ही 11वी 12वी करणार आहोत. मग 11वी 12वी करून नंतर परत काय करतात मुलं की परत डिप्लोमालाच येतात. म्हणजे तुम्ही 2 वर्ष तुमची तिथे वेस्ट केलात. मग त्यांना हे माहिती नाहीये की डिप्लोमा केल्यानंतर डिरेक्टली तुम्हाला सेकंड इयरला डिग्रीला ऍडमिशन मिळू शकतं आणि डिप्लोमा आणि डिग्री एकाच कॉलेजमध्ये असल्यामुळे ना तुमचं दुसरं कॉलेज सिलेक्ट करण्याचा पण जो टाइम आहे किंवा जी तुम्ही मेहनत घेताय त्याच्यासाठी ती तुमची म्हणजे वाचू शकते. तुमचा टाइम सेव्ह होऊ शकतो सेम कॉलेज कंटिन्यू केल्यामुळे. आता MITM मध्ये विद्यार्थ्यांना इंजिनियर म्हणून घडवताना नेमक्या काय गोष्टी केल्या जातात आणि त्यांच्यावर कशी मेहनत इथे घेतली जाते? फर्स्ट ऑफ ऑल इंजिनियर्स जे आहेत त्यांना थेरॉटिकल नॉलेजपेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज असणं गरजेचं आहे. पेपरवर आपण कितीही लिहू शकतो, पेपरवर मला 100% आहेत, पण जर एखादं मी मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गेले किंवा मला एखादी मशीन डिझाईन करायची आहे, मला एखादं बिल्डिंग बनवायची आहे, बट इफ आय डोंट हॅव अ प्रॅक्टिकल नॉलेज तर मी ते करू शकत नाही. सो आम्ही काय करतो की आमच्या जो संस्थेचं जे उद्दिष्टच आहे ते असं आहे की मुलांना म्हणजे जास्त पुस्तकी ज्ञानापेक्षा प्रॅक्टिकल नॉलेज कसं देता येईल आणि त्यांचे स्किल्स कसे डेव्हलप करता येतील ह्याच्यावरती आम्ही भर देतो. मग त्याच्यासाठी आम्ही इंडस्ट्रियल व्हिजिट्स अरेंज करतोय. बरेचसे आता सिंधुदुर्गामध्ये पण प्लांट्स आहेत. आता आपल्या रोड कन्स्ट्रक्शनमुळे बरेचसे प्लांट्स आपल्या सिंधुदुर्गामध्ये अवेलेबल आहेत सिव्हिल इंजिनियर्ससाठी. सो इंडस्ट्रियल व्हिजिट्स मुलांना अरेंज केले जातात. त्याच्यानंतर त्यांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट किंवा स्किल डेव्हलपमेंटवरती भर दिला जातो. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करून घेतो मुलांकडून. पण आता त्यानंतर जेव्हा हे सगळे कोर्स दिले जातात किंवा शिकवलं जातं आणि जसं आम्ही आता डिप्लोमाबद्दल जेव्हा चर्चा करत होतो श्वेता मॅडमशी तेव्हा त्यांच्या बोलण्यातून हे जाणवलं की फक्त तुम्ही खाजगी क्षेत्र तुमच्यासाठी खुली नाही आहेत तर सरकारी क्षेत्रसुद्धा खुली आहेत. तसंच मग डिग्री केल्यानंतर नेमक्या जॉबच्या कुठल्या अपॉर्च्युनिटीज या विद्यार्थ्यांसाठी खुल्या होतात? ओके, आता सगळे जे इंजिनियर्स आहेत
जसं तुम्ही आता म्हणालात की खाजगी क्षेत्र खूप मोठं आहे, अमर्याद आहे, जिथे आपल्याला कुठेही जॉब मिळू शकतात. सरकारी क्षेत्रही तसंच आहे, फक्त मुलांना त्याच्याबद्दल नॉलेज नसतं की आपण डिप्लोमा किंवा डिग्री केल्यानंतर आपल्याला कुठे जॉब अपॉर्च्युनिटीज नेमक्या अवेलेबल होऊ शकतात. तर आता आपण सिव्हिल इंजिनिअरिंगचं एक्झाम्पल घेतलं तर PWD आहे, तिथे आपल्याला बऱ्याचशा जागा सिव्हिल इंजिनियरसाठी असतात, तिथे आपण अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर कम्प्युटर इंजिनियर्स आहेत, आपल्या देशाची सायबर सिक्युरिटी आहे, आर्म फोर्सेस आहेत, तिथे आपण अप्लाय करू शकतो. तर तुम्ही आर्म फोर्सेसमध्ये बघितलात जर इंडियन आर्मीमध्ये तर प्रत्येक ट्रेड जो आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा, तिथे तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणा, इलेक्ट्रॉनिक्स म्हणा किंवा सिव्हिल म्हणा, तुम्ही प्रत्येक इंजिनिअरिंगचा जो ट्रेड आहे ना त्याच्यासाठी तिथे स्पेशली जागा अवेलेबल आहेत. पण हे मुलांना माहीत नसतं, अजूनही माहिती नसतं. म्हणजे रिसेंटली आता आमच्याकडे एक ट्रेनिंग लागलेलं PWD साठी, ते मोस्टली सगळे जे होते ते रिटायर्ड आर्मी पर्सन्स होते. दे वर वर्किंग इन द आर्मी, म्हणजे सगळे इंजिनियर्सच होते बट दे वर वर्किंग इन आर्मी. सो इंजिनिअरिंगला आर्मीमध्ये सुद्धा स्कोप आहे. तिथे तुम्ही बरेचसे म्हणजे सिव्हिल इंजिनियर्स असतील तर तुमचे जे काही ब्रिजेस बनवायचे असतील किंवा तिथे रोड्स बनवायचे असतील त्याच्यासाठी सिव्हिल इंजिनियर्स आहेत. त्याच्यानंतर सायबर सिक्युरिटीसाठी कम्प्युटर इंजिनियर्स आहेत. आपल्या देशाची सायबर सिक्युरिटी केवढी मोठी आहे आणि त्याच्यासाठी कम्प्युटर इंजिनियर्स लागतात. सो अशा बऱ्याचशा सरकारी सुद्धा क्षेत्र आहे जिथे तुम्ही अप्लाय करू शकता. बरोबर. पण आता एक कायमच असा गोंधळ असतो, तो म्हणजे पालकांचा पण प्रेशर असतो विद्यार्थ्यांवर. तुला जर आता एवढे मार्क्स मिळाले 10वीमध्ये तर तू इंजिनिअरिंगकडेच जायला हवंस. मग त्यांची क्षमता असो किंवा नसो त्यांना तिथे ढकललं जातं. त्यानंतर एक अतिरिक्त प्रेशर विद्यार्थ्यांवर येतो. त्यामुळे फक्त या मार्क्सवर आपण ठरवायचं का की आपल्याला कुठे ॲडमिशन्स घ्यायचे आहेत, की फक्त इंजिनिअरिंगच करायचं आहे? मग जर इंजिनियर म्हणून आपल्याला उत्तम इंजिनियर घडवायचं असेल किंवा बनायचं असेल तर आपल्याकडे कुठल्या स्किल्स असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपल्याला स्वतःवर काय मेहनत करायला हवी असं तुम्हाला वाटतं? पहिलं म्हणजे मला वाटतं की प्रत्येक विद्यार्थ्याने पालकांनी त्यांची स्वतःची क्षमता ओळखणं गरजेचं आहे. म्हणजे 10वीमध्ये बरेचसे पर्सेंटेज असतात मुलांना, चांगले पर्सेंटेज असतात, पण आपण खरंच, कारण जसं आता मॅडमनी सरांनी सांगितलं की 40 सब्जेक्ट तुम्हाला स्टडी करायचे आहेत 4 वर्षांमध्ये. सो आपण तेवढे कॅपेबल आहोत का फर्स्ट स्टडी करण्यासाठी, हे आधी पहिलं ओळखणं गरजेचं आहे. कारण की कसं डिग्रीचा सिलेबस थोडा म्हटल्यावरती इंजिनिअरिंग म्हटल्यानंतर तुम्हाला स्टडी इज मस्ट. मी फक्त असंच काहीतरी रट्टा मारून पेपर लिहिला आणि पास झालो असं नाही होणार. सो पहिलं तुमची ती मेंटॅलिटी पाहिजे की मला 4 वर्ष स्टडी करायचं आहे प्रॉपरली, कारण की सब्जेक्ट त्या लेवलचे आहेत. आता NEPने थोडंसं इझी करून ठेवलं आहे मुलांना की NEPमध्ये कसं आहे की तुमच्या ट्रेड रिलेटेड सब्जेक्ट्स आहेत आणि प्लस तुम्हाला अदर जे तुम्हाला तुमच्या फ्युचर लाईफमध्ये जे उपयोगी पडतात असे सब्जेक्ट्स इन्व्हॉल्व केलेले आहेत. त्याच्यामुळे थोडंसं मुलांना इझी झालेलं आहे, म्हणजे तेवढं बर्डन कमी झालेलं आहे. म्हणजे पहिल्यासारखं इंजिनिअरिंगचं बर्डन आता NEP सिस्टमने ठेवलेलं नाहीये, ते खूप कमी केलेलं आहे. सो पहिलं म्हणजे मुलांची स्टडी करण्याची, अभ्यास करण्याची आपली हे पाहिजे की मला बाबा अभ्यास करायचा आहे. आणि 10वीत मुलं कसं असतात, चांगले पर्सेंटेज असतात, पण नंतर काय होतं की थोडंसं स्टडीमध्ये कमी पडतं. सो त्यांनी त्यांच्या अभ्यासावरती भर दिला पाहिजे आणि स्वतःचं मनाने आपण ठरवलं पाहिजे की मला हे बाबा कम्प्लीट करायचं. जेव्हा तुम्ही ध्येय समोर ठेवणार ना तरच ते तुम्ही परिपूर्ण करू शकता. बरोबर. पण आता विद्यार्थ्यांनी इंजिनिअरिंगला प्रवेश घेतल्यानंतर कुठल्या चुका टाळायला हव्यात असं तुम्हाला वाटतं? इंजिनिअरिंगला प्रवेश घेतल्यानंतर पहिलं म्हणजे कसं आहे, 10वीमध्ये मुलांना बरेच चांगले पर्सेंटेज असतात, पण काय होतं फर्स्ट इयरला मुलं येतात, थोडेसे सब्जेक्ट नवीन पडतात. त्याच्यानंतर टीचिंग मीडियम जे असतं, कारण की तुम्हाला सगळे पेपर्स इंग्लिशमध्ये लिहावे लागतात. थोडंसं काय होतं की 10वीपर्यंत थोडं मराठीमध्ये शिकवलेलं असतं किंवा मराठीमध्ये पेपर लिहिलेले असतात. इथे आल्यानंतर टोटली तुमचं मीडियम चेंज होतं. त्या डिप्लोमामध्ये कसं आहे की तुम्हाला मीडियमचं हे नाही आहे की तुम्ही मराठीमध्ये पण पेपर लिहू शकता आणि इंग्लिशमध्ये पण पेपर लिहू शकता, पण डिग्रीला तसं नाही आहे, टोटली इंग्लिशमध्ये तुम्हाला पेपर लिहावा लागतो. सो पहिलं म्हणजे आहे की जसं तुम्हाला स्टडी म्हटल्यानंतर तुम्हाला इंग्लिशची सवय पाहिजे की लिहिण्याची, वाचण्याची. त्याच्यानंतर मग तुम्ही ते स्टडी करू शकता. आणि
कंटिन्युटी पाहिजे तुमच्या स्टडीमध्ये. जसं आपण 10वी-12वीला करतो ना, की आता एक्झाम आली, आता अभ्यास केला पाहिजे. जसं आपण मगाशी पात्रता परीक्षांचं बघितलं, की मुलं जेव्हा ते परीक्षा जवळ येते तेव्हा स्टडी करायला जातात. सो तसं नाही, तुमच्या स्टडीमध्ये तुम्ही कंटिन्युटी ठेवायला पाहिजे. जे काही तुमचे प्रॅक्टिकल्स असतात ते तुम्ही डेली बेसिसवरती अटेंड केले पाहिजेत, कारण नॉलेज तुम्हाला तिथून मिळणार आहे. त्याच्यामुळे ते तुम्हाला करणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. त्याच्यानंतर तुमचा अटेंडन्स पण तुमचा कंपल्सरी पाहिजे, कारण इंजिनिअरिंग सारख्या लेवलचं तुम्ही शिक्षण घेताय, त्याच्यामुळे तुमचं डेली अटेंडन्स असणं खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला काही क्वेरी असतील, आता मुलं काय करतात की क्वेरी असतात मुलांना बऱ्याच, समजत नाही सुरुवातीला, थोडंसं नवीन असतं, सगळ्या सायंटिफिक कन्सेप्ट असतात, वेगळं असतं, थोडंसं विचारायला घाबरतात. सो वेळोवेळी त्यांनी आपलं काय केलं पाहिजे की टीचर्सशी कम्युनिकेट करून तुम्ही तुमच्या ज्या काही क्वेरीज असतील त्या क्वेरीज विचारल्या पाहिजेत टीचर्सना. पण आता एक समज असतो आपल्या इथे, म्हणजे जर तुम्हाला या क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुमची इंग्लिश ही बेस्टच असायला हवी, तरच तुम्ही तिथं सर्वाईव्ह करू शकता, टिकू शकता, किंवा तुम्हाला थोडंसं सोपं जाईल. पण खरंच मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम याचा काही परिणाम या क्षेत्रावर होताना तुम्हाला दिसतोय? तसं मला तरी वाटत नाही की इंग्लिशमुळे या क्षेत्रावर म्हणजे मुलांवरती काही परिणाम होत असेल, कारण की आता आपण रिसेंटली बघतोय की CBSE बोर्डसाठी मुलं शिक्षण घेत आहेत. ह्याच्या आधी कोकण बोर्डच होतं ना, मग तिथे मराठी शिकवत होते, सेमी इंग्लिशची पण मुलं असतात. आणि आता बरीचशी मुलं सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मिडियम मधूनच आलेली असतात. मराठी मिडियमची तुम्हाला खूप कमी प्रमाणात मुलं दिसतील, कारण की आता मी जसं शिकवते ना फर्स्ट इयरला, तर विचारलं तर मोस्ट ऑफ द स्टुडंट्स हे सेमी इंग्लिशचेच आहेत. आणि सुरुवातीला मुलांना थोडं जड जातं, कारण की आधी सवय नसते कंटिन्यू इंग्लिशमध्ये लिहायची, वाचायची, किंवा थोड्याशा इंजिनिअरिंगच्या कन्सेप्ट वेगळ्या आहेत, म्हणजे ट्रेडिशनल एज्युकेशन सारख्या नाही, थोडं वेगळ्या आहेत. त्याच्यामुळे थोडंसं जड जातं. पण जसं मुलांना प्रॅक्टिस होते तसं मुलं बरोबर शिकतात. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट असं आपण म्हणतो ना. सो एकदा त्यांना सवय झाली ना की ते बरोबर त्याच्यामध्ये शिकतात. सो इंग्लिशचा असं थोडा म्हणजे मोस्ट ऑफ असा काही परिणाम होत नाही त्याच्यावरती. बऱ्यापैकी मुलं कसं ते आत्मसात करतात नंतर. आता आपण जॉब ऑपॉर्च्युनिटी बद्दल बोलूया. आता आपण अनेक गोष्टी आपण समजून घेतल्या, पण जेव्हा MITM मध्ये हे सगळं शिक्षण दिलं जातं तेव्हा कॅम्पस इंटरव्ह्यू थ्रू विद्यार्थ्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज पण उपलब्ध करून दिल्या जातात. तर डिग्रीनंतरच्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज कुठल्या आहेत आणि कुठे कुठे विद्यार्थ्यांना संधी मिळालेल्या आहेत आतापर्यंत? MITM मध्ये कसं आमचं स्पेशल सेलच आहे त्याच्यासाठी, ट्रेनिंग अँड प्लेसमेंट डिपार्टमेंट. त्याच्या थ्रू डेली बेसिसवरती आमच्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू होतात. डिप्लोमा आणि डिग्री दोघांसाठीही आमच्याकडे कॅम्पस इंटरव्ह्यू प्रोव्हाइड केले जातात. आता प्रत्येक ट्रेड वाईज त्यांच्या म्हणजे कंपनीज वेगळ्या आहेत. म्हणजे आता सिव्हिलमध्ये असेल तर कन्स्ट्रक्शन रिलेटेड ज्या कंपनीज आहेत तिथे मुलांना प्लेस केलं जातं. आता सरांनी पण सांगितलं असेल की आमच्या बऱ्याचशा कंपनीजसोबत MOUs आहेत. सो त्या कंपन्यांथ्रू आम्ही मुलांना प्लेसमेंट देतो. कम्प्युटर IT सेक्टरमध्ये सुद्धा आम्ही ज्या IT कंपन्याज आहेत जिथे डिझायनिंग आहे, वेब डिझायनिंगमध्ये डेव्हलपमेंट आहे, डाटा एनालिस्ट आहे, तिथे आम्ही मुलांना प्लेसमेंट देतोय. मेकॅनिकलसाठी सुद्धा सेम आहे. मेकॅनिकल्सला तर खूपच डिमांड आहे मार्केटमध्ये, फक्त माहिती नाही आहे लोकांना की मेकॅनिकल इंजिनियर्सना किती डिमांड आहे ती. सो मेकॅनिकल इंजिनियर्ससाठी पण बऱ्यापैकी लाईक रोबोटिक्स इंडस्ट्रीज असतील किंवा तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीज असतील, अशा ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये आम्ही मुलांना प्लेस करतोय. आणि सेम इलेक्ट्रॉनिक्स कम्युनिकेशनमध्ये आता 5G आणि IoTमुळे ऑटोमेशनमुळे काय झालेलं आहे की त्यांची डिमांड वाढलेली आहे इलेक्ट्रॉनिक्स डिपार्टमेंटची. सो तिथे सुद्धा मुलांना प्लेसमेंट मिळते. बरोबर. फार महत्त्वाची संधी यामुळे विद्यार्थ्यांना मिळते. म्हणजे तुम्ही इथे शिक्षण घ्या आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जॉबची म्हणजे रोजगारसुद्धा कमवा. हे एक महत्त्वाचं जे काही मॉडेल म्हणतो आपण ते इथंच उपलब्ध असल्यामुळे सगळ्यांसाठीच ते परिपूर्ण ठरतं आहे किंवा महत्त्वाचं ठरतं आहे. पण आता एक AI बद्दल थोडीशी हे आहे, प्रत्येक क्षेत्रात त्याचा वापर वाढलेला आहे, तसंच तो इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये त्याचा कितपत वापर आहे आणि या AIच्या वापरामुळे इंजिनिअरिंग क्षेत्रावर काही परिणाम होताना तुम्हाला दिसतोय का, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह? आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स सध्या ट्रेंडमध्येच आहे आणि त्याचे बरेचसे आपण किती म्हणजे लोकांना त्याचा फायदा होतोय AIचा. आणि त्याच्यामुळे आता प्रत्येक क्षेत्रामध्ये जसं इंजिनिअरिंग क्षेत्र आहे ना तसं बाकीच्या क्षेत्रांमध्ये सुद्धा AIचा वापर केला जातोय. आता इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये जर तुम्ही कम्प्युटर्समध्ये म्हणाल तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे ते मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला जातो. रोबोटिक्समध्ये असेल किंवा तुमच्या प्रोग्रामिंगमध्ये वगैरे असेल AI
सगळीकडे आता वापरलं जात आहे. तर त्याचे जसे चांगले आहेत परिणाम तसे, कारण आता सध्या ते प्रॅक्टिसमध्ये आहे ना, जस्ट आपण प्रॅक्टिस करतोय, त्यामुळे कसं आहे जसे त्याचे ॲडव्हान्टेजेस आहेत तसे काही डिसॲडव्हान्टेजेस पण असतील, पण सध्या तरी आपल्याला ॲडव्हान्टेजेस दिसत आहेत, म्हणजे त्याचे आपण उपभोग घेतोय त्या ॲडव्हान्टेजेसचा. त्याच्यामुळे AI खूप महत्त्वपूर्ण आहे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये असं मला तरी वाटतं. त्याचा अभ्यास कितपत मुलांनी करायला हवा किंवा या सगळ्याकडे कितपत लक्ष ठेवून राहायला हवं याबाबत तुम्ही काय सांगाल? कारण AI आता कसं झालेलं आहे, आता AI काळाची गरजच झालेलं आहे, कारण की बरीचशी तुमची कामं जी आहेत किंवा तंत्रज्ञान वाढल्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर एवढा वाढलेला आहे की लोक आता आपण जातो बघतो प्रत्येक क्षेत्रामध्ये AI वापरतोय आर्टिफिशियल इंटेलिजन्स. सो इंजिनिअरिंगमध्ये सुद्धा तेवढंच त्याचं आहे इम्पॉर्टन्स. आता शेवटी जाता जाता प्रश्न तो म्हणजे काय आवाहन कराल, काय सल्ला द्याल ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग हे क्षेत्र निवडायचं आहे? आता तुमचं सेशनच असं आहे की 10वी झाली 12वी झाली आता पुढे काय. तर पहिली गोष्ट म्हणजे 10वी आणि 12वी नंतर जे आपण गोष्ट ठरवतो ना, तो तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा निर्णय असतो. त्यामुळे मी सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना हे सांगेन की पहिलं 10वी आणि 12वी झाल्यानंतर तुम्ही जे काही डिसाईड करताय, मला 10वी नंतर किंवा 12वी नंतर काय करते ते खूप विचार करून ठरवा, कारण की त्याच्यावरती तुमचं फ्युचर डिपेंड करतं. आता मी MITMला रिप्रेझेंट करते, सो मी तर सांगेन की कसं तुम्ही योग्य कॉलेज निवडा तुमच्या पाल्यासाठी किंवा विद्यार्थ्यांनी स्वतःसाठी एक चांगलं आणि योग्य कॉलेज निवडा. आता MITMचं म्हणाल तर आमच्याकडे अनुभवी प्राध्यापक आहेत, म्हणजे आणि जुनं कॉलेज आहे आमचं. त्याच्यानंतर सगळं लॅब्स आहेत, त्या आमच्या अत्याधुनिक लॅब्स आहेत. त्याच्यानंतर आमच्याकडे डिजिटल लायब्ररी आहे, म्हणजे जे काही तुम्हाला अकोमोडेशन फॅसिलिटी म्हणा स्टुडंटसाठी, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी म्हणा, हे सगळं काही आमच्याकडे अवेलेबल आहे. सो सिंधुदुर्गामध्ये जर तुम्ही MITMचा विचार करत असाल फॉर इंजिनिअरिंग तर इट इज वन ऑफ द बेस्ट कॉलेज इन द सिंधुदुर्ग असं मी सांगेन. सो सर्व विद्यार्थी आणि पालकांना माझं आव्हान असेल की तुम्ही एकदा अवश्य MITMला भेट द्या आणि ठरवा तुम्हाला इंजिनिअरिंगसाठी ॲडमिशन घ्यायचं असेल तर. खूप सुंदर पद्धतीनं तुम्ही या सगळ्याबद्दलची माहिती दिलात आणि वेळात वेळ काढून आमच्या स्टुडिओत आलात, आमच्याशी संवाद साधलात आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलात, त्यासाठी आपले खूप खूप आभार. तर या होत्या MITMच्या असिस्टंट प्रोफेसर दीपिका फर्नांडिस मॅडम. त्यांनी आम्हाला सांगितलं की 12वी नंतर जेव्हा तुम्ही इंजिनिअरिंग क्षेत्रात प्रवेश करत असाल तेव्हा जर तुम्ही डिग्री करत असाल तर तुम्हाला तिथे कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत याची माहिती त्यांनी आपल्याला दिली. आणि त्याचबरोबरीनं इंजिनियर म्हणून तुम्ही जेव्हा अभ्यास करत असाल किंवा इंजिनियर बनून तुम्ही बाहेर पडत असाल तेव्हा तुम्हाला कुठल्या चुका करायच्या नाही आहेत याबद्दलची सुद्धा अगदी सविस्तरानं तुम्हाला माहिती दिली आहे. या सगळ्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल अशी आम्ही या निमित्तानं आशा करतो. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.